उन्हाळ्याचा कडक ऊन सुरू आहे आणि घरात सगळेच काहीतरी थंडगार, टेस्टी आणि रिफ्रेशिंग प्यायची वाट पाहत आहेत. म्हणून आज सुरू होते एकापेक्षा एक भन्नाट ड्रिंक्सची मजेदार सफर. सुरुवात करूया सगळ्यांची फेवरेट फुल रॉयल मँगो मस्तानीने. मँगो मस्तानी करण्यासाठी घेऊयात हे 5 आंबे, जे अशा प्रकारे कट करून चमच्याच्या साह्याने त्यातील गर काढणं किती सोपं आणि पटकन होतं बघा. एकदा का हा आंब्यांचा गर काढून तयार झाला की तो एका ज्युसर ग्राइंडर मध्ये घेऊन त्यात गरजेनुसार साखर आणि बदामाचे काप, तसेच काजूचे काप, 1 चमचा वेलची पूड आणि भरपूर साय असलेले मस्त असं थंडगार दूध घालून चांगलं ब्लेंड करून घेतलं की तयार होतं रिच क्रीमी टेक्स्चर असलेलं घट्ट असं मँगो मस्तानी. आंबा शरीराला एनर्जी देतो आणि क्रीमी गोड चव प्रत्येकाला खुश करून टाकते. उन्हाळ्यातील आणखी एक मजेदार ड्रिंक आहे बघा, ते म्हणजे खरबूज मिल्कशेक. त्यासाठी एका ज्युसर ग्राइंडर मध्ये एक मोठी वाटी भरून खरबुजाचे काप ऍड करूयात. त्यात 3 चमचे साखर, काजू, बदाम, बर्फ, 1 चमचा वेलची पूड आणि 1 ग्लास थंडगार दूध घालून चांगलं ब्लेंड केलं की बघा मस्त असं हे खरबूज मिल्कशेक तयार. बाहेर कितीही ऊन असलं तरी सुद्धा हा खरबूज मिल्कशेक मूड एकदम फ्रेश करून टाकतो. रसाळ खरबूज, थंडगार दूध आणि क्रीमी टेक्स्चर यामुळे हा मिल्कशेक प्रत्येक घोटाला रिफ्रेश करून टाकतो. तर असा हा थंडगार, क्रीमी आणि सुपर रिफ्रेशिंग खरबूज मिल्कशेक तयार. उन्हाळ्यात शरीराला गारवा देणारी आणि प्रत्येक घोटाला फ्रेश फील देणारी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. खरबूज मिल्कशेकचा थंडगार क्रीमी टेस्ट अजूनही तोंडात आहे, पण उन्हाळ्यात रोज काहीतरी नवीन आणि अजून रिफ्रेशिंग प्यायची इच्छा तर होतेच ना. आणि म्हणूनच आज फ्रीज मधून बाहेर येतंय लाल भडक रसाळ कलिंगड आणि गोड ज्युसी द्राक्ष. हे दोन्ही एकत्र मिक्स होताच असा भन्नाट समर ड्रिंक तयार होतो की पहिल्याच घोटात पूर्ण बॉडीला इन्स्टंट फ्रेशनेस मिळतो आणि काही सेकंदातच बघा किचन मध्ये असा फ्रेश फ्रुटी सुगंध पसरतो की सगळे ग्लास घेऊन तयारच उभे राहतात. कलिंगडामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे शरीर हायड्रेट राहायला मदत होते. कडक उन्हामुळे शरीरात येणारी उष्णता आणि थकवा कमी करण्यासाठी कलिंगड खूप फायदेशीर ठरतं. उन्हाळ्यात भूक कमी लागते तेव्हा कलिंगड हलकं आणि पचायला सोपं असल्यामुळे खूप रिफ्रेशिंग वाटतं. कलिंगड म्हणजे फक्त फळ नाही, तर शरीराला गारवा आणि फ्रेशनेस देणारा नैसर्गिक समर कूलर मानला जातो. तर असे हे उन्हाळ्यात शरीराला गारवा देणारे, मूड फ्रेश करणारे आणि पोटालाही हलकं वाटणारे 3 सुपर टेस्टी ड्रिंक्स तयार. उन्हाळ्यात जेवण कमी झालं तरी असे फ्रूट ड्रिंक्स शरीराला एनर्जी आणि फ्रेशनेस देत राहतात. तुम्हाला यापैकी कोणता ड्रिंक सर्वात जास्त आवडला ते कॉमेंट मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी आणि रिफ्रेशिंग समर ड्रिंक्स सोबत. धन्यवाद.